काय याचं नाव? ह्याचं नाव पनीर चीज स्प्रिंग रोल. पनीर चीज स्प्रिंग रोल साठी लागणारं साहित्य पाहू आपण आणि Yes. कृती करू. सांगा. ह्या मैद्याच्या पट्ट्या आहेत, ह्या मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहेत. हे चीज, मैद्याची पेस्ट, पनीर, ओरिगॅनो, कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट, लाल मिरची आणि मीठ. बर, आपण चीज आणि पनीर दोन्ही किसून घेतलंय. Yes. मैद्याची पेस्ट केली आहे आणि ह्या मैद्याच्या पट्ट्या आहेत, ज्या आपण मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. फॅन्टास्टिक. चला, कृती पहिल्यांदा काय करायची? आता पहिल्यांदा एका बाउल मध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं. सारण. येस. थोडा पुरेल ना? येस. आपण परत एकदा जरा सोयीसाठी हे सगळं बाजूला करूया. हो. आणि कृती करूया. सांगा काय लागणार आहे आधी? पहिलं तर चीज घ्या. चीज पूर्ण घेऊयात आपण 1 वाटी. आता चीट डे आहे म्हटल्यानंतर मग काय चीज आपण पूर्ण घ्यायला काही हरकत नाही. हो, कारण आज आपण असा पदार्थ करणार आहोत जो तुम्ही चीट डे ला खाऊ शकता. करेक्ट. आणि हे पनीर. ओके. पनीर एक अर्धा वाटी. पनीर अर्धा वाटी घेतलं आपण, सेम अमाउंट विथ चीज. ओके. पुढे? मग पुढे ओरिगॅनो. ते किती? चिमूटभर. पुढे? येस. कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा लाल मिरची पावडर. बर. आणि मीठ. आता हे मिक्स करून घ्यायचं, राईट? येस. ठीक. घ्या मिक्स करून. तो मला सांगा, तुमच्या आईकडनं तुम्ही कुठल्या प्रकारचे पदार्थ शिकता? आईकडनं मी ट्रेडिशनल पदार्थ शिकते. फॉर एक्झाम्पल सुरळीच्या वड्या येतात तुम्हाला? हो. बर. अजून तर एकच शिकले आहे, बाकी हे वेगळं चालू असतं. बर.